सरकारने नुसत्याच घोषणा केल्या आहेत असा आरोप अंबादास दानवे यांनी केला आहे. काही ठिकाणी ह्या सगळ्या प्रोसेस विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना, नारायण राणे साहेब उद्योग मंत्री असताना आणि दरडासाहेब उद्योग मंत्री असताना एक प्रोसेस म्हणून हे काम या विभागात चालत असतात. कारण कित्येक उद्योग बंद पडलेले आहे, कामगार नाही, तिथं मशिनरी नाही, भग्नावस्थेत हे उद्योग पडलेले असताना मला वाटतं काही ठिकाणी कमर्शियलचं इंडस्ट्रीचं कमर्शियल असं परिवर्तन होत असतं आणि म्हणून त्या पद्धतीनं मागणीनुसार असं या ठिकाणी झालेलं आहे. म्हणून इम्तियाज जलील यांनी केलेले आरोप हे धांदा खोटे आहेत हे मी सुस्पष्टपणे सांगतो. असं नाही, हे तर साधन सुचेतेच्या गप्पा मारतात ना. भारतीय जनता पार्टी पार्टीवर डिफरन्स स्वतःला म्हणते, स्वच्छ पक्ष समजते आणि मग त्यांच्याशी संबंधित जर मंत्र्याला असे आरोप असतात तर हे तुम्हाला सहन होतं का, हे तुम्हाला मान्य आहे का, याच्या इन्क्वायऱ्या तर झाल्या पाहिजे. टीईटीच्या घोटाळ्याचा इन्क्वायरी होत नाही. एकीकडं असं सांगितलं जातं की माझं कोणी नोकरीलाच नाहीये आणि एकीकडं आम्ही पेमेंट स्लिप सभागृहात आणलेल्या बाहेर जनतेला दाखवलेल्या आहे की पगार उचलण्याच्या पावत्या दाखवलेल्या आहे. आणि मग तुम्ही टीईटी घोटाळा नाही असं कसं म्हणू शकता? टीईटी परीक्षा न देता आपण पास होणं, पास न होता नोकरीला लागणं, नोकरीला लागल्यानंतर पगार उचलणं आणि एकीकडे सांगितलं की माझं याच्यात सहभागच नाही. तर म्हणून हे सरकार जे काही आपण म्हणतो की आम्ही परिवर्तन केलं, आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, आमचं असं स्वच्छ आहे असं आहे, तर मग मला असं वाटतं अशा पद्धतीनं मंत्र्यांना आपण का सहन करता हाच प्रश्न आम्ही. दादा, अधिवेशनावरून महाराष्ट्राला एक प्रश्न पडलेला आहे. पहिल्या आठवड्यामध्ये आणि दुसऱ्या आठवड्याच्या सुरुवातीला विरोधी पक्ष पूर्ण आक्रमक होता. शेवटचे 3 दिवस नेमकं काय झालं की विरोधी पक्ष, सगळेच विरोधी पक्ष खंड पडले आणि उत्तर ही सगळी जी प्रश्न आहे त्याचं काही उत्तर महाराष्ट्राने मिळाले त्याचं प्रश्न आहे. असं नाही, विरोधी पक्ष थंड पडले वगैरे नाही. जे मी मुद्दे मांडले, कारण हा विदर्भाच्या दृष्टीनं हे अधिवेशन होतं, विदर्भाच्या प्रश्नावर, विदर्भाच्या अनुशेषावर, विदर्भाच्या वेगवेगळ्या विकासाच्या विषयावर, सिंचनाच्या, उद्योगाच्या, विशेषतः एक संत्री उत्पादकाचा मुद्दा मी या अधिवेशनात मांडलेला आहे. कारण विदर्भातून नागपूरहून विशेषतः संत्री बांगलादेशला निर्यात केली जाते, त्याचं जे आयात शुल्क आहे त्याच्यामध्ये जवळपास 35 रुपयांहून 67 रुपये झालेला आहे. 1300 किलोमीटर अंतर नागपूरहून बांगलादेशच्या सीमेपर्यंत अंतर आहे आणि मी सातत्यानं ही मागणी लावून धरली, जर आपण आयात शुल्क कमी करा, कारण तो केंद्राचा विषय आहे. पण आयात शुल्क कमी होत नसेल तर पॅकेजिंग आणि ट्रान्सपोर्ट या विषयाला संत्रा उत्पादकांना आधार दिला पाहिजे हा मुद्दा मांडलेला आहे. गोसी खुर्दचा मुद्दा मांडलेला आहे. बिहारमध्ये नवनवीन उद्योग येण्याचे, जे उद्योग फॉक्सकॉन असेल, बल्क ड्रग असेल, मेडिकल डिव्हाइस पार्क असेल, टाटा एअरबसचा प्रोजेक्ट असेल, हा या महाराष्ट्रातून बाहेर गेलेला आहे. मला वाटतं सरकारला हे कशा पद्धतीनं खोटं आहे, कारण सरकार उद्धवजी ठाकरे साहेबांच्या सरकारच्या काळात झालं म्हणून मी पुराव्यांशी हे सभागृहात दाखवलेले, तुम्ही पाहिलं असेल, ऐकलं असेल. माननीय मुख्यमंत्र्यांचे ट्विटर हँडल, उपमुख्यमंत्र्यांचे ट्विटर हँडल, त्यांनी केलेला पत्रव्यवहार मी सभागृहाच्या कामकाजात आणलेला आहे आणि म्हणून विदर्भाच्या प्रश्नावर, या महाराष्ट्राच्या प्रश्नावर चर्चा ही करण्याची गरज होतीच, कारण अधिवेशनांमुळे त्याच्यासाठी असतात. आणि म्हणून हे अधिवेशन होत असताना हे सगळे विषय मांडले, नुसतं धिंगाणा करणं, गोंधळ करणं, कामकाजावर बहिष्कार टाकणं म्हणजे विरोधक आक्रमक आहे असं म्हणता येणार नाही. विरोधकांनी ह्या सगळे मुद्दे सभागृहात हिरिरीनं मांडणं हे सुद्धा मोठी जबाबदारी विरोधकांची असते, विरोधी पक्षाची.
आणि ती जबाबदारी आम्ही पार पाडली. सरकारने विरोधी पक्षाचे अनेक विषय मान्य केलेले, त्याच्यात निर्णय घ्यायचं मान्य केले, काही विषयावर निर्णय सुद्धा झालेले. सरकार असं करू शकत नाही, कोणतंही सरकार असलं तरी. कारण विरोधी पक्ष म्हणजे आम्ही दुश्मन नाही सरकार. शेवटी आम्ही जनतेचे प्रतिनिधी, जनतेचे विषय आम्ही सरकारच्या समोर मांडले आणि जे जे शक्य आहे सरकारने मान्य केले. नाही दादा, प्रश्न असा होता की अब्दुल सत्तार त्याचबरोबर उदय सामंत अशा मंत्र्यांचे राजीनामे द्या असं तुम्ही सलग 2-3 दिवस आंदोलन केले, पण शेवटचे 3 दिवस नेमकं काय झालं? आंदोलन शेवटच्या दिवशी सुद्धा चालू होतं आणि शेवटच्या दिवशी सुद्धा 2 बुजगावणे आम्ही आणले होते. हे बुजगावणे आणि बोके अशा पद्धतीने आंदोलन झालं होतं. परंतु सभागृहाच्या बाहेर जशी भूमिका असते तशी सभागृहात सुद्धा भूमिका असते आणि ती आम्ही अग्रेसिव्ह मांडलेली. परंतु अधिवेशन संपलं म्हणजे यांचा विरोध संपला अशातला भाग नाही. अजून तर खऱ्या अर्थानं मैदानात एक एक गोष्टी यायच्या बाकी आहेत आणि येणाऱ्या काळात या सगळ्या गोष्टी निश्चित जनतेच्या समोर येतील. हे जे जे मंत्री आहेत जे अशा अशा पद्धतीने अडकलेले, एकही सुटणार नाही. जर सरकारच्या दरबारात त्याचा न्याय लागणार नसेल तर जनतेच्या दरबारात विरोधी पक्ष म्हणून आम्ही निश्चित या विषयात आवाज उठवू. ठाकरेंच्या बंगल्याविषयी हे सरकार संवैधानिक सरकार आहे हे सगळ्या दुनियेला माहिती आहे. या सरकारच्या विषयी सुप्रीम कोर्टामध्ये सगळं न्यायालयात सगळ्या गोष्टी चालू आहेत आणि म्हणून ज्यावेळेस सुप्रीम कोर्टात या विषयात निकाल लागेल तो निश्चित सरकारच्या विरोधात 100% असेल अशा प्रकारचा आत्मविश्वास आमच्याच नव्हे सर्व जनतेच्या मनात आहे. दादा, माझ्याच पक्षातील नेत्यांचा माझ्या विरोधात कट असल्याचं काल सत्तार म्हटलेले. 22,000 कोटी रुपयांची रक्कम विदर्भालाही मिळालेलं नाही आणि मराठवाड्यालाही मिळालेलं नाही. सरकारने फक्त घोषणा केलेल्या आहे, या घोषणेची अंमलबजावणी कधी होईल सांगता येत नाही. परंतु आताच्या घडीला ही बोलाचीच कडी आणि बोलाचाच भात. दादा, 14 आत्महत्याग्रस्त जिल्हे महाराष्ट्रातले, विदर्भातले 6 आणि मराठवाड्याचे 8, त्या 14 आत्महत्या जिल्ह्यासाठी जे एपीएमच्या द्वारे धान्य वाटप सुरू होत होतं 2015 पासून, ते गेल्या 6 महिन्यापासून बंद झालेले. राज्य सरकार योजना बंद करण्याच्या मार्गावर आहे. मला वाटतं केंद्राची पण ही योजना बंद होते आणि राज्याची पण बंद होते. याच्याविषयी निश्चित आपण सांगितल्याप्रमाणे सरकारकडे म्हणणं मांडू. कारण आत्महत्येचं प्रमाण आपल्या मराठवाड्यात आणि विदर्भात मिळून जवळपास 1,000 वर आत्महत्या मागच्या 1 जुलैपासून घडलेल्या आहेत आणि म्हणून या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना मदतीची आवश्यकता आहे. 1 लाख रुपये सरकार देतं, 1 लाख रुपयाने काही होत नाही. परंतु हे बाकीची अशा पद्धतीनं मदत सरकारने करावी अशा प्रकारचा मुद्दा निश्चित आम्ही मांडू एवढं सांगतो. धन्यवाद. दादा, एक राहिला, सुप्रीम कोर्टाने नोटबंदीबद्दल आता नुकता एक निर्णय दिला की केंद्र सरकारने नरेंद्र मोदी यांनी घेतलेला नोटबंदीचा सरकार योग्य होता, सर्व विचार करून हा निर्णय घेतला. सुप्रीम कोर्टाने एवढ्या लोकांचे नोटबंदीच्या काळात कोणी गेले उकट गेले असं वाटत मला असं वाटतं. अनेक लोकांनी रांगेत उभा राहिल्यानंतर जीव लोकांचा गेलेला आहे. अजून एक कित्येक बँकेने याच्यात गैरव्यवहार केल्याचं सुस्पष्ट झालेलं आहे. हा नोटबंदीचा निर्णय काही धंदानग्यांसाठी होता का? धंदानग्यांना आधी माहीत होता आणि सर्वसामान्य माणसाला चिरडण्यासाठी होता अजूनही सुस्पष्ट झालेलं नाही. परंतु या निर्णयामुळं निश्चित देशाची जी आर्थिक गती आहे तिला ब्रेक लागला होता हे कोणीही नाकारू शकणार नाही. सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला असला तरी याला कोणी नाकारू शकत नाही. यांच्या मुलाच्या धमकीचा ऑडिओ व्हायरल झाला, एक साध्या केटीवाल्या तरुणाला त्याने हातपाय सोडण्याची धमकी दिली, काय म्हणाल? दादाजी वाटली शिंदे गटाची करणार आहे का? आवाज उठवणार आहे का? बडे मिया तो बडे मिया, छोटे मिया सुभान अल्लाह, एवढं सांग.
अजित पवारांनी जे वक्तव्य केलं त्याच्यावर राज्यात कुठेतरी असंतोष दिसून येतो, आपलं काय म्हणणं आहे त्याच्यावर? संभाजी महाराजांना धर्मवीर म्हणणं चुकीचं आहे असं त्यांचं म्हणणं, त्यांचं वक्तव्य केलं. संभाजी महाराज तर धर्मवीर होतेच आणि आहेच. त्याच्यामुळं मला असं वाटतं अजित दादांची भूमिका असेल ते संभाजी महाराजांना शिवाजी महाराजांना युग पुरुष म्हणतात. युग पुरुषाबरोबर मला असं वाटतं धर्मवीर संभाजी महाराज निश्चित आहेत, कारण ज्या ज्या घटना इतिहासाच्या घडल्या त्या जर बघितल्या तर धर्माशीच निगडीत होत्या. आणि म्हणून धर्मवीर संभाजी महाराज हे धर्मवीरच आहेत, धर्मवीरच राहतील. अजित दादांचं म्हणणं धर्मवीरापेक्षा युगपुरुष मोठे, तर मला वाटतं युगपुरुषही मान्य करायला काही. एक प्रश्न आहे शेवटचा, संजय शिरसाट आणि अब्दुल सत्तार या दोघांमध्ये वाद असल्याचा समोर यायला लागले. अब्दुल सत्तार आणि संजय शिरसाट त्यांच्यावरती कुरघड्या करतात असं नाव न घेता त्यांनी उल्लेख केला होता. त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांकडे बोलले, संजय शिरसाट पण आज मुख्यमंत्र्यांशी भेटणार आहेत. काहीतरी मोठी धुसफूस चालू आहे दोघांमध्ये.